वर्गातली माझीच मैत्रीण, जिला माझ्यापेक्षा कमी मार्क्स होते, तिला दुसऱ्या माझ्या चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळालं का? हा माझा गुन्हा आहे? मी मराठा म्हणून जन्माला आले फक्त आणि फक्त आरक्षणाअभावी. अरे जाईल तिथं आमच्या सोबत अन्याय, अगदी शिक्षणापासून नोकरीपर्यंत आमच्या सोबत अन्याय. जर एखाद्या तहसील कार्यालयात जावा, कुठल्याही शासकीय कार्यालयात जावा, तिथं बघा आणि शिपायाच्या पोस्टवर माझी भावं, ही माझी भावंड, शिवरायाच्या मावळे ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापित केलं, अशी शिवरायाची मावळे शिपायाचं काम करतात. आणि हे काय चाललंय या शिवरायांच्या भूमीत? काय चाललंय हे? अरे जेव्हा शिवरायांनी शाहिस्ते खानाच्या लाल महालावरती हमला केला, तेव्हा शाहिस्ते खानाच्या मुलग्याच्या लग्नाची वरात चालली होती. मग त्या थाटा माटात वरात चालली होती आणि त्या थाटा माटातल्या वरातीत मराठ्यांचे छातीचे वाघ घुसले, शिवरायांच्या मावळ्या घुसले आणि शाहिस्ते खानाच्या त्या लाल महालावरती हमला केला. शाहिस्ते खानाची बोटं तोडली, शिवराय तिथून निघून गेले आणि सगळा दरबार शांत होता. तोच एक आवाज आला, तो आवाज होता शाहिस्ते खानाच्या बहिणीचा. शाहिस्ते खानाची बहीण बोलली, भाईजान मेरी बेटी लापत आहे, भाईजान मेरी बेटी लापत आहे. तेवढ्यावरती शाहिस्ते खान बोलला, अरे मित्रांनो तेवढ्यावरती शाहिस्ते खान बोलला, मत घबराओ वो शिवाजी के आदमी है, शिवाजी के आदमी. यदि तुम्हारी बेटी को ले भी गए होंगे तो उसके बाल तक को भी बाका नहीं करेंगे. वो शिवाजी है, शिवाजी खुद की बेटी की तरह संभालेगा. अरे कोण तो शाहिस्ते खान? कुठला तो शाहिस्ते खान? अरे किती विश्वास त्याला त्याच्या शत्रूवरती, अरे किती विश्वास त्याला आपल्या शिवरायांवरती. आणि त्या शिवरायांच्या भूमीत आज काय चाललंय? अरे काय चाललंय मराठ्यांनो? अरे तो कोपर्डीचा बलात्कार व हत्याकांड, तिला मारून टाकली, तिला फाशीची शिक्षा ठोकावून किती दिवस झाले, अजूनपर्यंत फाशी झाली नाही. अरे ती आपली बहीण अजून तडपडते कारण तिला मारणारे हत्यारे अजून जिवंत आहेत, त्यांना फाशीची शिक्षा मिळाली नाही. असं का चाललंय या शिवरायांच्या भूमीत? इतकंच नव्हे, जेव्हा शिवरायांनी सुरत लूट केली, मित्रांनो इतकंच नव्हे, जेव्हा शिवरायांनी सुरत लूट केली, अगदी सुरत लुटून काढली, छप्पा काही सुद्धा ठेवलं नाही त्या सुरतेत. आणि त्याच सुरतेमध्ये एका डच व्यापाऱ्याची बायको तिच्या 2 मुलांसोबत राहत होती. डच व्यापारी वारला होता, ती विधवा होती आणि ती एका घरात, जेव्हा तिला कळालं की मराठ्यांचा हमला झाला आपल्या सुरतेवरती, तेव्हा ती तिच्या घरात गेली, दारं खिडक्या बंद केल्या आणि स्वतःची 2 मुलं घेऊन बसलेली बिचारी. आणि तिला शिवरायांच्या घोड्यांच्या मावळ्यांचा तापांचा आवाज आला. तापांचा आवाज ऐकून बिचारी घाबरली आणि शेवटी तिला सहन होईना, बाहेर आली आणि बोलली, लुटा काय लुटायचंय ते लुटा. तेवढ्यावरच एक मावळा म्हटला, बहिणी तुला आम्ही लुटायला नाही आलो, तुझ्या संरक्षणाकरता आम्हाला आमच्या राजाने इथं पाठवून दिले. अरे काय आपण पण त्या शिवरायांच्या भूमीत राहतोय. अरे हे सरकार आम्हाला आरक्षण देण्यासाठी जेव्हा आम्ही 58 मोर्चे काढले तेव्हापासून हे अभ्यास करतोय की मराठ्यांची खरंच आर्थिक दुर्बलता आहे का. आणि तेव्हा माझ्या राजाने विचार केलता, राजाने अभ्यास केलता की एका डच व्यापाऱ्याची बायको विधवा आहे आणि तिला मदतीची गरज आहे, ती एकटी आहे, असह्य आहे आणि तिच्या मदती करता शिवरायांनी मावळे पाठवून दिले. आणि आज त्या शिवरायांच्या भूमीत ते सरकार अजून अभ्यास करतंय की खरंच मराठ्यांची आर्थिक दुर्बलता आहे का. किती अभ्यास करताय? झालं की आमची किती मावळे गेले, शहीद झाले या महाराष्ट्राच्या भूमीत. अरे खरोखर या समाजात, आमच्या मराठा समाजाला या जातीचं नसलं तरी या मातीचं आहे असं सांगत कित्येक समाजाने आम्हाला पाठिंबा दिला आहे. तरी सरकार आज आरक्षण देण्यास नाही म्हणते किंवा अजून आरक्षणाला विलंब करते. असं आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा हा या मोर्चा चालूच राहणार. भले आमचे प्राण गेले तर चालतील आणि वेळ पडली तर आम्ही एकेकाचे प्राण घेऊ आणि मागे पुढे नाही बघणार. मराठा
जबाबदार असेल. अरे आम्ही पण त्या शिवरायांची लेकरं, त्या शिवरायांची लेकरं ज्या शिवरायांनी या प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार केला. अगदी शेतकऱ्यापासून त्या डच व्यापाऱ्याच्या बायकोचा पण विचार केला. आणि त्या शिवरायांच्या लेकरांबरोबर आज काय चाललंय. अरे म्हणूनच म्हणतात विजय सारखी तलवार चमकून गेला, विजय सारखी तलवार चमकून गेला, निधड्याच्या तिने अवघा हिंदुस्थान हलवून गेला. विजय सारखी तलवार चमकून गेला, निधड्याच्या तिने अवघा हिंदुस्थान हलवून गेला. ज्याला स्वर्गात गेल्यावरती 33 कोटी देवानी वाकून मुजरा केला, असा माझा शिवबा होऊन गेला, असा माझा शिवबा होऊन गेला. अरे देवा जाता जाता तुझ्या चरणी माझी एकच प्रार्थना. अरे देवा जाता जाता तुझ्या चरणी माझी एकच प्रार्थना. अरे देवा जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, तर या सह्याद्रीतून वाहणारा वारा म्हणून जन्मायला घाल, या सह्याद्रीची माती म्हणून जन्मायला घाल, या सह्याद्रीतून फिरणाऱ्या वावरणाऱ्या वाघाची वाघ नट्या म्हणून जन्मायला घाल. अरे देवा जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, तर या सह्याद्रीच्या कडांवरती फडकणाऱ्या भगव्या झेंड्यातला एक भगवा धागा म्हणून जन्मायला घाल. अरे देवा जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, तर या सह्याद्रीच्या मावळ्याच्या तलवारीची धार म्हणून जन्मायला घाल. अरे देवा जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, तर या सह्याद्रीची ढाल म्हणून जन्मायला घाल. अरे देवा जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, जर तुला मला पुढच्या जन्मी जन्मायलाच घालायचं असेल, तर एक मराठा म्हणून जन्मायला घाल, एक मराठा म्हणून जन्मायला घाल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय. धन्यवाद.